नमस्कार, मी राहुल शिंपी. मी हा एक प्रोजेक्ट बनवला आहे ज्याच्या थ्रू तुम्ही शेतावरची पाण्याची मोटर, घरातली पाण्यावरची मोटर तुम्ही SMS द्वारे चालू बंद करू शकता. यासाठी आपल्याला कुठल्याही मोबाईलवरून अँड्रॉइडच मोबाईल हवा असं काही नाही. कुठल्याही मोबाईलवरून आपल्याला एका नंबरवरती, जो नंबर आपण ह्या सिस्टीमला दिलेला असेल त्या नंबरला आपल्याला एक SMS पाठवायचा असेल आणि त्या SMS थ्रू तुम्ही ही पाण्याची मोटर कुठूनही चालू किंवा बंद करू शकता. तर त्याचा आपण प्रात्यक्षिक बघूया. इथे तुम्हाला एक SMS टाईप करायचा आहे. आधी तुम्हाला मेसेज बॉक्स ओपन करायचं आहे. राईट मेसेजला क्लिक केल्यावर तुम्हाला हा एक नंबर, आता इथे माझा नंबर ऑलरेडी ह्या मोबाईलमध्ये सेव्ह असल्यामुळे तिथे नाव येतं आहे राहुल शिंपी. अदरवाईज तुम्हाला इथे नंबर टाईप करायचा आहे, जो नंबर तुम्ही असेल किंवा तो तुम्ही सेव्हही करून ठेवला की बस त्या नंबरवरती तुम्हाला एक SMS पाठवायचा असेल. इथे मेसेज टाईप करायचा आहे हॅश कॅपिटल R डॉट मोटर स्पेस ऑन आणि देन त्याच्यानंतर तुम्हाला इथे स्टार द्यायचं आहे. एवढा मेसेज तुम्हाला इथे टाईप करायचा आहे, हॅश R डॉट मोटर स्पेस ऑन स्टार. आता तुम्ही बघू शकताय की मोटर जी आहे ती बंद कंडिशनमध्ये आहे, पाणी पंप करत नाही आहे. ज्यावेळेस आपण इथनं मेसेज सेंड करणार त्यावेळेस इथे दोन इंडिकेशनसाठी लाईट दिले, एक लाल रंगाचा आहे आणि एक हिरव्या रंगाचा आहे. सो ज्यावेळेस मी आता इथे SMS सेंड करतो, तुम्ही बघू शकताय इथे हिरव्या रंगाचा लाईट सुरू झाला आणि त्याचसोबत माझी मोटरही सुरू झाली आणि त्याच्यातनं पाणी पडताना तुम्हाला दिसतंय. आता हीच मोटर आपल्याला बंद करायची असेल तर ह्याच मोबाईल थ्रू किंवा कुठल्याही मोबाईल थ्रू ह्या नंबरवरती तुम्हाला एक SMS पाठवायचा आहे. तो SMS काय पाठवायचा आहे तर तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. पुन्हा ह्याच प्रकारे मेसेज टाईप करायचा आहे की ज्याच्यात हॅश कॅपिटल R डॉट मोटर स्पेस ऑफ, बंद करण्यासाठी ऑफ आणि देन त्याच्यानंतर स्टार द्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकताय की इथे हा ग्रीन लाईट सुरू आहे आणि मोटर अजूनही सुरू आहे, म्हणजे पाणी पंप करते आहे. ह्याला आता बंद करण्यासाठी फक्त मी इथनं आता हा SMS सेंड करतो. तुम्ही बघू शकताय मोटर बंद झाली, पाणी पडायचं बंद झालं आहे आणि इथे लाल रंगाचा हा लाईट सुरू झाला आहे. सो अशा प्रकारे आपण आपल्या घरून शेतातली मोटर किंवा विहिरीवरची मोटर किंवा आपल्या अपार्टमेंटमध्ये घरी जी काही मोटर असेल ती आपण चालू बंद करू शकतो. त्याचप्रकारे आपण विविध उपकरणंसुद्धा ह्या SMS च्या माध्यमातून चालू बंद करू शकतो. धन्यवाद.